मित्रमैत्रिणींनो, मी खुशी दिगंबर बडे, इयत्ता 6वी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोंडेगाव. आज मी स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ यांच्याविषयी माझे मनोगत व्यक्त करत आहे. मुजरा माझा राजमाता जिजाऊला, ज्यांनी घडवले शूर शिवबाला. मुजरा माझा राजमाता जिजाऊला, ज्यांनी घडवले शूर शिवबाला. साक्षात होती ती आई भवानी, साक्षात होती ती आई भवानी, जन्म घेतला तिच्या पोटी शूर शिवबाने, जन्म घेतला तिच्या पोटी शूर शिवबाने. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म देणाऱ्या राजमाता म्हणजेच जिजाबाई भोसले यांची आज जयंती. त्यांच्याबद्दल सांगायचे झाले तर त्यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखोजीराव जाधव आणि आईचे नाव म्हाळसाबाई होते. इसवी सन 1605 मध्ये त्यांचा विवाह शहाजी राजांशी झाला. शहाजी आणि जिजाऊ यांच्या पोटी 2 पुत्ररत्नांनी जन्म घेतला. थोरले पुत्र संभाजी हे शहाजी राजांजवळच वाढले, तर शिवाजी राजांची संपूर्ण जबाबदारी जिजाऊंवर होती. त्यांनी शिवरायांना लहान वयातच रामायण व महाभारतातील शूरवीरांच्या गोष्टी सांगितल्या व ज्ञान, चातुर्य, चारित्र्य, पराक्रम व संघटन अशा सत्वगुणांचे बाळकडू दिले. दादोजी कोंडदेवांच्या मदतीने शिवरायांनी शस्त्रविद्या आणि युद्धकला पारंगत केल्या. 6 जून 1674 मध्ये शिवरायांचा स्वराज्याचे राज्याभिषेक झाला आणि जिजाऊचे स्वप्न साकार झाले. त्या न्यायनिवाडा करत असत, गोरगरिबांची मदत करत असत आणि राज्यकारभार पाहत असत. अखेर 17 जून 1674 मध्ये जिजाऊंचे निधन झाले. राष्ट्रमाता स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ या एक आदर्श माता होत्या. शेवटी मला म्हणावेसे वाटते की अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे. अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे. राष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे. राष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे. एवढे बोलून मी थांबते. धन्यवाद.